वैभववाडी तालुक्यात बुधवारी सायंकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलं। शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस कोसळला। या पावसामुळे घाट मार्गात किरकोळ पडझड झाली होती। त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नाही। आठवडी बाजारा दिवशी पडलेल्या पावसामुळे अनेक फिरत्या व्यापाऱ्यांचा माल भिजून गेला। अनेक दुकानात पाणी शिरलं। या पावसामुळे शहरातील संभाजी चौक परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं। फोंडा वैभववाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूला बांधलेली गटारं पुन्हा एकदा निष्क्रिय ठरली आहे। पाण्याचा निचरा होण्यासाठी ठेवलेल्या जागांवर गाळ येऊन साचल्यानं संपूर्ण परिसरात पाणी साचलं। पावसाचा जोर कमी झाल्यानंतर साचलेल्या पाण्याचा निचरा झाला। पावसामुळे भात शेतीचंही मोठं नुकसान झालं। अनेक ठिकाणी कापलेले भात पावसात भिजले तर काही ठिकाणी पाण्यात वाहून गेले। पावसाचा जोर सायंकाळी उशिरापर्यंत असल्यानं अनेक भागातील वीज पुरवठा विस्कळीत झाला होता।